गाजरापासून छान नवीन सिक्रेट, त्याचबरोबर करायला सोपी, चवीला अप्रतिम, पौष्टिक, 7 ते 8 दिवस टिकणारी अशी रेसिपी आज आपण करतोय. गाजर हलवा सगळ्यांनाच आवडतो, मलाही आवडतो. पण तो जास्त काळ टिकत नाही. अगदी 1-2 दिवसच टिकतो. पण ही रेसिपी अगदी 7 ते 8 दिवस टिकणारी आहे. करायला अतिशय सोपी आहे. घरात उपलब्ध असलेल्या साहित्यात तयार होते. दूध, मावा, खवा किंवा मिल्क पावडर, पनीर याचीही गरज नाहीये. तरी देखील आपली रेसिपी काही सिक्रेट पदार्थ घालून आपण अप्रतिम चवीची करणार आहोत. चला तर मग या खास नवीन अशा रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी शुभांगी स्वागत करते तुमचं शुभांगी स्किल्स रेसिपीजमध्ये. तर इथे मी घेतले आहेत गाजर अर्धा किलो. गाजर मस्त ताजे लाल रंगाचे निवडायचे. त्याचबरोबर गाजर स्वच्छ धुवून त्याची साल काढून घ्यायची. त्यानंतर गाजर बारीक तुकड्यांमध्ये कट केलेले आहे. गाजराचा मधला भाग इथे मी वापरलाय. शेंड्याकडचा आणि देठाकडचा भाग काढून ठेवलेला आहे. तो इतर रेसिपीमध्ये वापरता येईल. तर इथे आता गाजराचे तुकडे करून मी घेतलेत. गाजर तुम्ही हवं तर किसून देखील वापरू शकता. इथे मी चॉपरच्या सहाय्याने चॉप करून घेत आहे. माझ्या मिक्सरलाच हे चॉपर आहे, त्याने मस्त असं दाणेदार हे चॉप होईल. तर अशाच पद्धतीने आता मी सगळे जे गाजराचे तुकडे आपण केलेले आहे ना, ते मस्त असे चॉप करून घेते. अगदी 2 मिनिटात हे काम होऊन जातं. जर किसत बसलो ना गाजर तर हात दुखायला लागतात. त्यामुळे मी चॉप करून घेतलेत. तर इथे सगळे गाजर मी चॉप करून घेतलेत. आता या रेसिपीमध्ये आपण वापरणार आहोत ओलं नारळ. ओलं नारळाचे तुकडे इथे करून घेतलेले आहेत. साधारण पाववाटी आहेत. ते देखील चॉपरमध्ये घालून गाजराबरोबर बारीक चॉप करून घेतलेत. तुम्ही हवं तर किसून घेऊ शकता किंवा मिक्सरला फिरवून घेऊ शकता. अशा पद्धतीने ते सगळं छान असं चॉप झालंय. आता इथे मस्त आपली रेसिपी पौष्टिक व्हावी यासाठी गूळ वापरत आहे. गूळ पण चांगला नरम असा वापरायचा, चिक्कीचा वगैरे वापरायचा नाही. आणि गूळ मस्त असा चिरून घ्यायचा किंवा किसून देखील घेऊ शकता. आता पूर्वतयारी झाली. आता बघूया साहित्य. तर साधारण 220 ग्रॅम गाजर आणि नारळाचा किस, 150 ग्रॅम गूळ, 50 ग्रॅम बारीक रवा इथे आपल्याला वापरायचं आहे. त्याचबरोबर 25 ग्रॅम बेसन पीठ वापरायचं आहे. 100 ग्रॅम पातळ केलेलं तूप. अशा पद्धतीने वजनी प्रमाणात हे सगळं साहित्य आपल्याला घ्यायचं आहे. कपानुसार 1 कप गाजर आणि नारळाचा किस, 1 कप गूळ, पाव कप रवा, पाव कप बेसन पीठ, अर्ध्या कपापेक्षा थोडं कमी तूप, त्याचबरोबर पंपकिन सीड, सुकामेवा आणि वेलची पूड आणि चिमूटभर मीठ एवढं सगळं आपल्याला साहित्य लागणार आहे. सुकामेवा तुम्ही तुमच्या आवडीने कमी अधिक करू शकता. चला तर मग आता इथे सगळं साहित्य आपण पाहिलेलं आहे. आता रेसिपीला सुरुवात करूया. तर पाहिलंत ना, अगदी घरात उपलब्ध असलेल्या साहित्यातच आपण ही रेसिपी बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी कढई गरम करून घ्यायची. घेतलेल्या तुपापैकी अर्ध तूप कढईमध्ये घालायचं आहे. गॅसची फ्लेम मंद आचेवरच ठेवायची आहे. तूप हलकंसं गरम झालं की यामध्ये आधी बेसन पीठ घालायचंय. कारण बेसन पीठ तुपात घातलं की त्यामध्ये गुठळ्या वगैरे होतात, तर त्या व्यवस्थित मोडून घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर बेसन पीठ भाजायला थोडा जास्त वेळ लागतो, म्हणून ते आधी घालायचं. व्यवस्थित तुपामध्ये मिक्स करायचं. त्यातल्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. आणि आता 2 मिनिटं हे बेसन पीठ तुपामध्ये छान भाजून घ्यायचंय. मंद आचेवरच सगळी प्रोसेस आपल्याला करायची आहे. तर आता इथे बरोबर 2 मिनिटं झालेले आहेत. बेसन पीठ हलकंसं तुपामध्ये आपण भाजून घेतलं. आता यामध्ये बारीक रवा घालायचा आहे आणि रवा आणि बेसन पीठ आता व्यवस्थित एकत्र करायचं आणि हे छान असा सोनेरी रंग येईपर्यंत मंद आचेवर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर अगदी नवीन रेसिपी आहे आणि मस्त पौष्टिक, त्याचबरोबर चवीला खूपच भारी होते अशी रेसिपी आहे. तर इथे झालेले आहेत बरोबर सुरुवातीपासून 7 मिनिटं आणि बघू शकता मस्त असा सोनेरी रंग याला आलाय. आता यामध्ये जे गाजर आणि ओलं खोबरं आपण बारीक करून घेतलंय ना, ते घालायचं आहे आणि व्यवस्थित यामध्ये मिक्स करायचंय. आता गाजराला किंवा ओल्या नारळाला पाणी सुटलेलं असतं, त्यामध्ये पाणी असतं. तर ते पाणी पूर्णपणे आटून गेलं पाहिजे. गाजर, नारळ मस्तपैकी शिजून नरम झालं पाहिजे आणि हे मिश्रण छान मोकळं-मोकळं झालं पाहिजे. याने छान तूप सोडलं पाहिजे. तोपर्यंत एकसारखं आपल्याला हे हलवत राहायचं आहे. तर सुरुवातीला साधारण बेसन पीठ आणि रवा भाजायला 7 मिनिटं लागले मला, कारण प्रमाण कमी होतं. त्यानंतर आता इथे आपण गाजर आणि नारळ घातलेलं आहे. आता हे देखील छान मोकळं-मोकळं होईपर्यंत आपल्याला एकसारखं भाजत राहायचं आहे, म्हणजेच हलवत राहायचं आहे. तळाशी अजिबात लागू द्यायचं नाहीये. माझ्यासारखं तुम्ही झाऱ्या किंवा कलथा वापरू शकता, जेणेकरून
खालपासून छान ते हलवलं जातं, खाली तळाशी लागत नाही. तर सुरुवातीला कसं असतं, यामध्ये पाणी असतं ना, त्यामुळे ते तळाला लागायला लागतं. तुम्ही नॉनस्टिकचं भांडं यूज केलं तर तुमच्यासोबत ही समस्या येणार पण नाही. तर मी इथे स्टीलची कढई वापरलेली आहे, त्यामुळे ते हलकं-हलकं लागतंय, पण मी व्यवस्थित ते हलवून घेत आहे, जेणेकरून मग ते तळाशी लागलं नाही पाहिजे याकरिता. तर साधारण एक 5-6 मिनिटानंतर यामध्ये तूप घालायचे. तर साधारण 2 टेबलस्पून तूप घातलेलं आहे. तर आपण आधी रवा आणि बेसन पीठ भाजून घेतलं, त्यामध्ये हे गाजर घातलेलं आहे. कारण गाजरामध्ये जे पाणी असतं ना, त्या पाण्यामध्येच रवा, बेसन पीठ छान फुलून येतं आणि आपली जी रेसिपी आहे ना, छान दाणेदार होते. त्याचबरोबर गाजर आणि जे नारळ आहे ते देखील आपण मस्त दाणेदार किसून घेतलंय, चॉप करून घेतलंय. त्यामुळे रेसिपी मस्त दाणेदार तर होणारच आहे. तर बरोबर आता 15 मिनिटं झालेत. आता या मिश्रणाने चांगलं तूप सोडलेलं आहे. रंग पण बघा किती सुंदर आलेला आहे. आणि छान असं हे मोकळं-मोकळं झालं, तूप सोडलं मिश्रणाने, की लगेचच मग आता आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. तर इथे मी साखर नाही वापरत आहे, गूळ वापरते आहे. तुम्हाला साखर वापरायची असेल तर तुम्ही पिठी साखर इथे वापरू शकता. तर मी घेतलेल्या गुळापैकी थोडासा गूळ शिल्लक ठेवलाय. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक प्रमाण करू शकता गुळाचं. आता गूळ घातल्यानंतर एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आणि लगेच गॅस बंद करायचा आहे. गूळ मस्त नरम आहे तर लगेचच या गरम मिश्रणामध्ये तो मेल्ट होऊन जातो. फक्त एकसारखं हे हलवून घ्यायचे, जेणेकरून गूळ जो आहे ना सगळ्या मिश्रणामध्ये व्यवस्थित एकजीव झाला पाहिजे. तर बघू शकता गूळ घातल्याने किती सुंदर रंग आलाय आणि टेक्स्चर पण तुम्हाला दिसत असेल किती सुंदर झालेला आहे. तर अशा पद्धतीने हे मिश्रण व्यवस्थित तयार झालंय. आता यामध्ये पंपकिन सीड्स किंवा तुमच्या आवडीचा सुकामेवा तुम्ही इथे घालू शकता. वेलची पूड आणि चिमूटभर मीठ घातलंय मी. आता व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचे आणि हे थंड होण्यासाठी एका साईडला ठेवून द्यायचं आहे. आहे ना सोपी रेसिपी. तर साधारण 7 ते 8 मिनिटं बेसन पीठ आणि रवा भाजायला, त्यानंतर 15 मिनिटं गाजर भाजायला लागले. तर अगदी 20 ते 22 मिनिटात रेसिपी तयार झाली. हे घेतलेल्या तुपापैकी साधारण 1 टेबलस्पून तूप शिल्लक राहिलेलं आहे. ते घालायची अजिबात आता गरज नाहीये. आता हे मिश्रण पूर्णपणे थंड होऊ द्यायचं, पण यावर झाकण ठेवायचं आहे. तर चांगलं तूप सुटेपर्यंत आपल्याला हे मिश्रण जे आहे मस्त भाजून घ्यायचंय, हलवत राहायचं आहे. तेव्हाच ही रेसिपी तुमची अगदी परफेक्ट, दाणेदार, त्याचबरोबर जास्त काळ टिकणारी अशी तयार होते. तर साधारण झाकून ठेवलं होतं मी 1 घंट्यासाठी. तर मस्त आता हे थंडगार झालंय. आता यामध्ये बारीक चॉप केलेला सुकामेवा मी घालते आहे. यामध्ये बदाम आणि पिस्ता मी बारीक चॉप करून घेतलेत, ते घातलेले आहेत. आता हे सगळं व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला याचे लाडू बांधायचे आहेत. तर हो, आज आपण करतो आहोत मस्त अप्रतिम चवीचे दाणेदार असे गाजराचे लाडू. या लाडूमध्ये आपण दूध, खवा, त्याचबरोबर मिल्क पावडर किंवा पनीर कशाचाच वापर केलेला नाहीये. घरात उपलब्ध असलेल्या बेसन पीठ आणि रव्यापासून आपण हे गाजराचे लाडू बनवलेले आहेत. बेसन पीठ आणि रवा वापरल्याने लाडूला छान बाइंडिंग येते. त्याचबरोबर लाडूची चव अगदी दुपटी-तिपटीने वाढते. तर अगदी गाजराचा हलवा तुम्हाला आवडत असेल, तर हे लाडू पण तुम्हाला नक्कीच आवडतील. इतके भारी चवीला होतात. करायलाही अतिशय सोपे आहे. मस्त झटकीपट वळल्या जातात. अगदी मोतीचूरचे लाडू असतात ना, तसं टेक्स्चर आलेलं आहे मिश्रणाचं. छोटे-मोठे लाडू तुमच्या आवडीनुसार बांधू शकता आणि त्याला तुमच्या आवडीचा सुकामेवा लावून सर्व्ह करा. एक नंबर लागतात आणि 7 ते 8 दिवस टिकतात. छोटे-छोटेच लाडू मी इथे बांधून घेत आहेत. लाडू बांधायला पण बघा अजिबात मेहनत लागत नाही. झटकीपट मस्त असा गोलाकार लाडूला येतो आणि छान असे चमकदार झालेले आहेत. कारण मिश्रण छान तूप सुटेपर्यंत भाजून घेतलं ना, की अगदी परफेक्ट अशी ही रेसिपी तयार होते. तर गाजराच्या हलव्यापेक्षा कमी वेळ लागतो आणि जास्त काळ टिकणारी रेसिपी आहे. फ्रीजमध्ये ठेवा थोड्या वेळ, मस्त सेट होऊ द्या. एक नंबर लागतात चवीला. तर ही रेसिपी 7 ते 8 दिवस टिकते. एअरटाईट डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. तर कशी वाटली तुम्हाला आजची ही रेसिपी? नवीन वाटली असेल, खरंच वेगळी वाटली असेल, तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा.
रेसिपी आधी करून पहा, कारण आता हिवाळ्याचे दिवस आहेत. मस्त गाजर बाजारामध्ये उपलब्ध आहे, तर नक्की एकदा ही रेसिपी करून पहा. त्यानंतर रेसिपी करून खाल्ल्यावर मला कमेंट करून सांगा लाडू कसे झालेत ते. त्याचबरोबर तुम्ही याआधी अशी रेसिपी कधी पाहिली आहे की नाही ते देखील मला कमेंटमध्ये नक्की कळवा. फ्रीजमध्ये ठेवले ना 1-2 तास की मस्त सेट होतात. त्यानंतर चवीला अप्रतिम लागतात. आणि हे लाडू जरी मी म्हणते आहे 7 ते 8 दिवस टिकतात, पण आमच्या घरी मात्र 1च दिवस टिकले, एवढे भारी झाले होते. तर या हिवाळ्यामध्ये गाजराची ही रेसिपी एकदा नक्की करून पहा. रेसिपी जर खरंच आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन देखील प्रेस करा. धन्यवाद.